सारंग शिंदे. मी इथे गीत शायरी सादर करीत आहोत, तर तुम्ही शांततेत ऐकावे हीच माझी विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण झाली असला दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झाला गपगार, कुणी घेना पुढकार सारी यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हमला गे शिवाजी को, आणि त्याने उडा उचलला. नावतेचं अफजल खान, नावतेचं अफजल खान, जिथं जागत जुलू शैतान, जिथं जागत जुलू शैतान. कैतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या दुर्नीत. त्याचं घोड दळ पायदळ, त्याचं घोड दळ पायदळ, माझा पाट लई बकळ, अंगी दळातीचा बळ, पाहणारा कापेचा चळ. वाटेत भेटेल त्याला चिठी, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अरबी लुटली. कोण कोण रोखणारे वादळ, शुभाचा आता काय करे नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, शुभाची सेना मुठभर, खानाला कसा टोकणार, काय लढा होणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, गणी मला कसा टेचावा, डोक्यात गणी मी कावा, भेटीचा गाडला संगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा संगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरला, आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राज्यांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. अजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची. अजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शम्यान उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला. अन अशा शामियानात खान डौलत डुलत आला, अन अशा शामियानात खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्यांच्या संगतीला, सय्यद बंड त्यांच्या संगतीला, शुभाच्या संगती मावळा, शुभाच्या संगती मावळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, खाना हाता मारितो श्री रोखून नजर गैरी, खाना हाता मारितो श्री रोखून नजर गैरी. जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी जी. खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मागला, खान दाभिमान मागला, कटेयारीचं वर्तन केला, खरा खरा आवाज झाला. चिलखात होत अंगाला, चिलखात होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान हेट पडला. तितक्यात महाराजांनी पोटामधील बिचवा ढकला, पोटामधील बिचवा ढकला, वाघ नखाचा